नवी मुंबई महानगर पालिके की ETC केंद्र करके दिव्यांग बच्चों के लिए एक वाशी में ETC केंद्र बनाया है। वो ETC केंद्र करके बच्चों को सुविधा प्राप्त नहीं होती थी, वो स्कूल है, वो स्कूल का दर्जा है, उसको शिड़को ने स्कूल करके प्लॉट दिया है। और इसलिए मैं दिव्यांग बच्चे के पिताजी माँ सब मेरे पास आए और न्याय मांगने लगे। पहले वो सबके पास गए, कमिश्नर के पास गए, तुकाराम मुंडे के पास गए, मगर मिला नहीं। फिर मेरे पास आए, उसके बाद में हमारी बहुत सारी 2-3 साल से ये लड़ाई चालू थी। फिर माजी मुख्यमंत्री हमारे देवेंद्र जी और अभी के विरोधी पक्ष नेता देवेंद्र जी फडणीस साहब, रंजीत पाटिल, हम लोग ने मीटिंग कराई 2-4, और उसमें ये महाराष्ट्र के लिए कानून बनाया, पूरे महाराष्ट्र के दिव्यांग बच्चों के लिए कानून बनाया। ये छोटी सी लड़ाई में मैं अकेली नहीं थी, तो यहाँ के पत्रकार, इलेक्ट्रॉनिक मीडिया, यहाँ के सब पालक दिव्यांग बच्चे के, उनके माता पिता, उनके कर्मचारी, सभी ने सपोर्ट किया करके आज ये कानून बनाया। और ये कानून बनने के बाद आज वापस 2 साल हो गए इनको न्याय नहीं देते, इसलिए मैंने ये पत्रकार परिषद लिए और आपके माध्यम से उनको न्याय प्राप्त करके देने का मैं प्रयास कर रही हूँ। नवी मुंबई महानगर पालिके मधले दिव्यांग मुलांचं ETC केंद्र आहे, हे केंद्र नसून शाळा आहे। या शाळेसाठी माझी जी लढाई चालू होती 2015 पासून, त्याला माननीय तत्कालीन त्यावेळचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस जी आणि माजी मंत्री रणजित पाटील यांनी न्याय देऊन या दिव्यांग मुलाच्यासाठी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये कायदा निर्माण केला। या लढाईत मी एकटी नव्हती, या लढाईतमध्ये मीडिया होती, पत्रकार होते, दिव्यांग मुलांचे पालक होते, माझ्याबरोबर काम करणारे सगळे सहकारी होते। ही सगळ्यांची लढाई होती आणि या सगळ्यांच्या लढाईमध्ये त्यावेळी 18 जुलै 2018 हे GR काढण्यात आला आणि GR काढून ह्या मुलांना संपूर्ण महाराष्ट्रात न्याय दिला गेलेला आहे। आजची पत्रकार परिषद अशी होती की त्यावेळी तत्कालीन जे तुकाराम मुंडे या महानगरपालिकेचे आयुक्त होते, त्यांना ही परिस्थिती वेळोवेळी पालक दिव्यांग मुलं पालकांचे जाऊन भेटायचे, पण त्यांनी कुठलीही कारवाई केली नाही। उलट त्या ETC केंद्रात जाऊन ज्यूस प्यायचे। आम्ही त्यांना भ्रष्टाचार दाखवला, आलेलं फर्निचर कपडे सगळं दाखवलं, पण त्यांनी काही केलं नाही त्याच्यावर। त्या एका अधिकाऱ्याला वाचवण्यासाठी तुकाराम मुंडेंनी सगळ्या अधिकाऱ्यांना कामाला लावलं। जे अधिकारी मीटिंगमध्ये यायचे ते एकच बाजू मांडायचे, हे केंद्र आहे। पण आज तो 2018 न्याय मिळालेला आहे आणि तुकाराम मुंडेंची सबसेल या दिव्यांग मुलांच्या केसमध्ये हार झालेली आहे। सगळ्या पालिकेत अशी तर त्यांची हार झालेलीच आहे, पण या पालिकेमध्ये या दिव्यांग मुलांच्या पालकांना अछूत म्हणून बघून ते काम बरोबर नाही तुमचं, मी करतो हेच काम बरोबर, माझी अधिकारी करते हेच काम बरोबर, अशा पद्धतीने त्यांना हकलून दिलं जायचं। आणि शेवटी ते सगळ्यांकडे जाऊन मग माझ्याकडे आलेले आहेत आणि गेले 3 वर्ष मी लढा लढून त्यांना न्याय दिलाय। पण परवा पुन्हा एक बातमी आली ऐरोळीची की दिव्यांग मुलांना न्याय दिला जात नाही। गेल्या 5-6 महिन्यात लॉकडाऊनमध्ये यांचा माझा संबंध, म्हणजे यांचा माझा संपर्क कमी होता, पुन्हा मी त्यांना केला, त्यांनी बोललं नाही। आणि म्हणून मी, ही आपली सगळ्यांची लढाई आहे, महाराष्ट्रात न्याय मिळाला आपल्या सगळ्यांमुळे मिळालेला आहे। आपल्या माध्यमातून मी परत ही लढाई करायला उतरलेलं की संबंधित जे अधिकारी आहेत त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे, त्या टेंडरचं सगळी चौकशी झाली पाहिजे, आतापर्यंत घेतलेलं मानधन हे पालिकेला परत मिळालं पाहिजे। आणि ही सगळी आता मी आलेले नवीन आयुक्त आहे त्यांच्याकडे मागणी करणार। आज मला आनंद आहे की हा कायदा महाराष्ट्रातल्या सगळ्या दिव्यांग मुलांसाठी झालेला आहे, हाचा मला आनंद आहे। आणि हा एकटीला आनंद नाही आहे, तर या तुमच्या सर्वांच्या सहकार्यामुळे मला हा आज हे काम करता आलं। पण बातमी अशी आहे याच्यातली मूळ की जेवढे आय एस अधिकारी आले आत्तापर्यंत, मी सगळ्यांच्या कडे मी पत्रव्यवहार केला ETC केंद्राचा की त्या मुलांना न्याय द्या। ती शाळा आहे, ती शाळा रणजित पाटलांचं लेखी पत्र 10 वेळा सगळ्यांना दिलं, एकदा सोडून के पत्र दिलेलं ही शाळा आहे, शाळा म्हणून चालू करा। याच्यात एका अधिकाऱ्याला वाचवण्यासाठी सगळे अधिकारी कामाला लागले। इथे आणखीन लोकांनी साथ दिली असती ना मला या विषयावर, तर हे अधिकारी त्याच वेळी घरी गेले असते। हा पालिकेत कधी प्रश्न उठला का हो? पालिकेत कुठल्या नगरसेवकाने प्रश्न घेतला का? त्यांनाही तुम्ही विचारा ना। आज एवढी मोठी दुर्व्यवस्था ऐरोळीला झाले, ऐरोळीची लोक काय करतात आहेत, तिथले लोक प्रतिनिधी काय करतात आहेत? असं आहे की इथं राजकीय क्षेत्रातले काही लोक आहेत किंवा लोकप्रतिनिधी आहेत किंवा पालिकेतले लोकप्रतिनिधी आहेत,
ह्यांचा सुद्धा कुठेतरी अंकुश कमी पडतो की या पालिकेच्या अधिकारांवर त्यावेळी त्यांनी महासभेमध्ये हा विषय घेऊन हा मार्गी लावायला पाहिजे होता, पण गेले 2 वर्ष कोणीच लावत नाही. आता आयुक्त तात्काळ आयुक्त मिसाळ होते, त्यांच्याकडे 10 वेळा गेली, त्यांना सांगितलं की बाबा ही शाळा आहे तेवढी तर डिक्लेअर करा, तुम्ही कोणावर भ्रष्टाचार नंतर काढा नका काढू ते पद निर्माण करा घालवा हेही नाही. ही मागणी मी सोडली, मी आले शाळा आहे शाळा चालू करा आणि मुख्याध्यापक नेमा, पण कोणी कोणालाही दिव्यांग मुलाची या आय एस ऑफिसरांना पडलेली नाही आहे. हे दिव्यांग केंद्र कोविड केंद्र करून टाकलं, ही मुलं घरी बसले त्यांना कुठलं मानधन देत नाही. आज पालक परेशान आहे, 5 महिने लॉकडाऊनमध्ये नोकरी नाही, घरात मुलं आहेत, आणि अशा परिस्थितीमध्ये परवा मी एक बातमी मला लक्षात आली पेपरमध्ये ऐरोळीची, आता ऐरोळीला सुद्धा दिव्यांग मुलांचं केंद्र आहे, तिथली अवस्था फार वाईट आहे, तिथेही काही लक्ष देत नाही. त्या तिथल्या पालकांनी आरोप केला की पुरस्कार आणून मोठे मोठे बॅनर लावले जातात आणि हे बॅनर लावून प्रसिद्धी घेतली जाते, पण मुळामध्ये त्या केंद्र निर्माण केलं आहे ती शाळा असताना त्याच्यात काही नाही आहे. बरं केंद्रामध्ये 18 वर्षाच्या वरची मुलं पाहिजेत, ही लहान मुलं केंद्रामध्ये कशी काय, आजपर्यंत एकही 18 वर्षाचं मूल या केंद्रामध्ये आलेलं नाही आहे. ही शाळा आहे पण कोणाला तरी वाचवायला केंद्र, कोणाला तरी एक हाती सत्ता देण्यासाठी केंद्र, आणि हे सगळं मी मोडून काढलेलं आहे. आणि म्हणून आज देवेंद्रजी फडणवीस माजी मुख्यमंत्री आताचे तत्कालीन विरोधी पक्षनेते आणि रणजित पाटील माजी मंत्री यांनी त्यावेळेला खरोखर अतिशय चांगलं काम या दिव्यांग मुलांसाठी केलेलं. आणि ही माझी ही मी समजत नाही एकटीची लढाई होती, ही तुमची माझी आणि पालकांची अशी लढाई होती आणि याला सगळे अधिकारी जबाबदार आहेत. आणि मी आज ते तसं पत्रही या कमिशनरला देते की संबंधित सगळ्या अधिकाऱ्यांची चौकशी करून त्यांना निलंबित करावं किंवा ते भ्रष्टाचार का झाला कसा झाला. आणि ही मागणी जर पूर्ण झाली, दिव्यांग मुलांना जर सगळं न्याय मिळाला नाही, तर येणाऱ्या अधिवेशनात मी आवाज उठवणार आहे. या राज्याचे माननीय मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे साहेब असतील, तत्कालीन त्यावेळेचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस असतील ज्यांनी हा न्याय दिलेला, ते आज विरोधी पक्षनेते या सगळ्यांना भेटून पुन्हा एकदा ही लढाई आपल्या माध्यमातून मी सुरू करून यांना न्याय देण्याचा प्रयत्न करणार आहे. लेटेस्ट अपडेट और खबरों के लिए TV1 India को सब्सक्राइब करें और नोटिफिकेशन पाने के लिए बेल आइकॉन को दबाना मत भूलें.